तर मित्रांनो, माझे मित्र इलेत इकडे आणि बाकीचे गेलेत पेट्रोल टाकू. तर आम्ही आता ते पण पेट्रोल टाकूकच जातलेत आणि आम्ही देवळाकडे जातलो. तोपर्यंत मी तुमका देऊळ दाखवतोय आणि इतर बाकीचं दाखवतोय. ते तोपर्यंत पेट्रोल टाकून येतील. त्यानंतर मग आपण तिथे गेल्यावर मजा आणि मस्ती करू. डायरेक्ट आपण आता जाऊया दावडेवाडीमध्ये लिंगेश्वर मंदिरमध्ये. मगाशी बोललेलं आहे तसंच पालखी आता देवळात गेली आतमध्ये. तुम्ही आतमधलं बघितलास. आता धायकालो पण चालू केलेली आहे. थोडंसं धायकालो मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा आणि आवडलं तर व्हिडिओ लाईक करा. जाताना मला हात दाखवत गेले. हे मात्र मी सर्वांना विश्वास ठेव. पण मात्र लक्षात ठेव, नारदावर कधी विश्वास ठेवू नाही म्हणे. धर्माने सागराचं मंथन करा. एका बाजूला घेऊन दुसऱ्या बाजूला जाणार. सागराचं मंथन करताना वासुकी सर्पाची दोरी, मेरू पर्वताची सागराचं मंथन आणि मंथन सुरू असताना त्या तुरीला त्याचा रास आणि म्हणूनच या सर्व महात्माला ओळखलं आणि ते घराने पण ते घराने तो नाश
आपापल्या व्यक्ती केली पाहिजे आम्ही मग त्याच्या सर्व व्याध सर्व सुद्धा तरी तो नाश शांत मागे तुम्ही बघत असतो बघा धायकाला चालू आहे आणि आम्ही इकडे वडापाव खातो. सगळे मित्र माझे आणि मी वडापाव खातो हॉटेलमध्ये गेलो. बघा सगळे मित्र वडापाव खातो आणि थोडंसं धायकालो बघून नंतर घरा खातो. ऐकल्याचं नाव काय? काली हनुमती महिमा. काली हनुमती महिमा. काली हनुमती महिमा. वाचकाचे नाव आणि हे वादळ निर्माण केलं आणि प्राथमिक स्वामी बोलून गेले आणि विश्वास कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं मी या पक्षाचा स्वीकार करतोय आणि सर्वांनी विलास गावडे यांना सुखी समृद्धी निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. या कैलास पर्वती हे भांडण झालंय खरं, पण पुढे काय घडलं हे पाहायला. ओम नमः शिवाय शब्द मारायला तू त्यांना प्रतिकार कर. पिताची चिंता नसावी, तुमच्या रक्तामधून माझा जन्म झालाय. ओम नमः शिवाय क्षणाक्षणी मंत्राचा जप झाल्यानंतर तुमची शक्ती स्थिर होय, पण तुमची शक्ती नाही. तुमचा समारोह घरी करा. मार्गदर्शक आता मला एक सांगा, सोबती आम्हाला मिळालं हो, मी जिथं जाईन तिथं असणार, पण आता पुढील मार्ग हा हे महत्वाचं आहे. सुरुवात धायकलो तिकडे चालू आहे, पण आम्ही थोडंसं धायकलो बघितलं आणि आता वाजलेत भरपूर 2 वाजले, त्याच्यामुळे आम्ही आता घरात जातो. तर आजचं तुमका धायकलाचं शूट कसं वाटलं माका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्याने सबस्क्राईब करून रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.